बोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. संकल्प हे असं बीज आहे की ज्यातून यशाचं झाड उगवतं. संकल्प छोटा असतो, अगदी न दिसण्यासारखा, अदृश्य, पण त्यातून मिळालेलं यश अतिशय मोठं आणि प्रभावी असू शकतं. उपनिषदांमध्ये एक कथा आहे. एक ऋषी त्यांच्या शिष्याला अश्वत्थाचं बी तोडून त्याचे 2 तुकडे करायला सांगतात. आता तुला काय दिसतं असं विचारल्यावर शिष्य म्हणतो, गुरुजी काहीच नाही. त्यावर ते ऋषी सांगतात की या अतिसूक्ष्म बीजामधूनच प्रचंड असा अश्वत्थ वृक्ष तयार होतो. याप्रमाणे एक छोटी गोष्ट दुसऱ्या मोठ्या गोष्टीसाठी कारणीभूत ठरते. कारण अगदी छोटं किंवा अदृश्य असू शकतं, पण त्याचा परिणाम मात्र खूप मोठा असतो. मानवी किंवा अमानवी अशा स्वरूपाची कोणतीही निर्मिती ही दैवी निर्मिती असते. संकल्पाची शक्ती ही कल्पनेच्याही पलीकडची असते. ती अनेक गोष्टींवर अवलंबून असते. संकल्प म्हणजे आपल्या इच्छेचं वस्तुस्थितीमध्ये रूपांतर करण्याची तीव्र इच्छाशक्ती किंवा निर्धार होय. मनात एखादी इच्छा निर्माण होते, बुद्धी तिला आकार देते आणि इच्छाशक्ती ती प्रत्यक्षात आणते. या तिन्ही शक्ती एकवटल्या तर तुमची मनःशक्ती काम करते. तुमची इच्छा प्रत्यक्षात उतरते. त्यावेळी तुमचं स्वप्न साकार होतं. तुमची कल्पना ही अनुभवता येणारी गोष्ट बनते. संकल्प हा 2 प्रकारचा असतो. एक म्हणजे छोटा, स्वार्थी आणि आपल्या अहंकारावर आधारलेला संकल्प, आणि दुसरा व्यापक, निस्वार्थी आणि परमेश्वरी प्रेरणेनं स्फुरलेला संकल्प. या दोन्हीतला फरक म्हणजे पहिला संकल्प राक्षसी असतो तर दुसरा दैवी असतो. गीतेनं त्यांना आसुरी आणि दैवी संकल्प म्हटलं आहे. या दोन्ही संकल्पांचं उगमस्थान वेगवेगळं आणि एकमेकांच्या विरोधी आहे. आसुरी संकल्प हा आसुरी इच्छेतून निर्माण होतो आणि त्याचे परिणामही राक्षसी स्वरूपाचे असतात. त्या उलट दैवी संकल्प दैवी प्रेरणेतून निर्माण होतो आणि त्याचे परिणाम मंगलमय असतात. गीतेनं आसुरी संकल्पाला कामसंकल्प म्हटलं आहे. हा संकल्प स्वार्थी आणि वैषयिक इच्छांमधून निर्माण होतो. माणसानं हा कामसंकल्प पूर्णपणे नाकारला पाहिजे असं गीता सांगते. कारण या संकल्पातून बंधनं, दुःख आणि सरते शेवटी विनाश होतो. त्यामुळे कोणतीही कृती ही कामसंकल्पाशिवाय केली जावी असं गीता म्हणते. या कामसंकल्पाला योगी अरविंद इच्छेतून निर्माण झालेला संकल्प असं म्हणतात. दुसऱ्या बाजूला गीता निस्वार्थ कृतीचं समर्थन करते. त्यामुळे आपलं कर्म हा कर्मयोग बनू शकतो. अशा कृतीला दैवी इच्छाशक्ती प्राप्त होते. या स्थितीमध्ये
तुमचं काम हाच एक यज्ञ बनतो. कोणतीही कृती तुम्ही स्वतःच्या आवडीनिवडीचा, यशापयशाचा किंवा लोकप्रियतेचा विचार न करता केली तर ती कृती यज्ञ ठरते. लोकसंग्रह हा असाच असला पाहिजे की ज्यातून लोकांना धर्माच्या मार्गावर चालण्याची शक्ती मिळेल. धर्माची प्रस्थापना करणं हे कुठल्याही परमेश्वरी अवताराचं मुख्य कार्य असतं. तुम्ही जेव्हा लोकसंग्रहासाठी काम करता तेव्हा ते काम परमेश्वरी कार्य बनतं आणि तुम्ही त्या परमेश्वरी शक्तीशी एकरूप होता. कामसंकल्पात या गोष्टी घडत नाहीत. कर्मयोगात तुमचा संकल्प हा ईश्वरी संकल्प बनतो. गीतेनं नेमकं हेच म्हटलं आहे. आपला इतिहास आणि पुराणांमध्ये वेळोवेळी हे दोन्ही संकल्प कार्यान्वित झालेले आपण पाहतो. आसुरी संकल्पाने प्रेरित झालेले अनेक शक्तिवान पुरुष हे मानवतेवरचं संकट ठरले आहेत. लोकसंग्रह करण्याऐवजी ते लोकांचा विनाश करतात. त्या लोकांचा संकल्प मोठा होता, पण तो कामसंकल्प किंवा आसुरी संकल्प होता. त्या संकल्पाचं बक्षीस त्यांना मिळालं. कदाचित त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या किंवा त्यांना त्रैलोक्याचं राज्यही मिळालं, पण अखेरीस त्यांचा नाशच झाला. स्वर्गातून पृथ्वीवर आलेल्या दैवी अवतारांकडून त्यांचा सर्वनाश झाला. कारण हे अवतार पृथ्वीवर धर्माची पुनःप्रस्थापना करण्यासाठी, अधर्माचा विनाश करण्यासाठी, मानवजातीच्या कल्याणासाठी अवतरले होते. भारतवर्षाचा हा इतिहास आहे आणि तसं वचन खुद्द भगवंतांनी दिलेलं आहे. अध्यात्माची प्रेरणा असलेल्या समाजात असं घडणं स्वाभाविक आहे, पण दुसऱ्या बाजूला भौतिक विचारांनी प्रेरित असलेल्या समाजात अगदी वेगळी स्थिती पाहायला मिळते. आपल्या समाजात अध्यात्मानं प्रेरित झालेल्या व्यक्तीची प्रार्थना एकच असते, ती म्हणजे नत्वहम कामये राज्यम. मला राज्य नको, स्वर्ग नको, मुक्तीही नको. या जगात सर्व दुःख हद्दपार झालेलं मला पाहायचं आहे. स्वामी विवेकानंदही असंच म्हणत होते की मला मुक्तीमध्ये अजिबात रस नाही. या उलट एखाद्या सामान्य माणसाच्या चेहऱ्यावर हसू, आनंद आणण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घेण्याची आणि कोणतंही दुःख सहन करण्याची माझी तयारी आहे. आपण दुसऱ्या बाजूला असे अनेक जेते पाहतो की जे देशांमागून देश जिंकत गेले आहेत, पण त्यांच्यामुळेच अनेक मोठमोठ्या संस्कृतींचा नाश झाला आहे. त्यांनी संपूर्ण मानवजातीला दुःखाच्या सागरात लोटलं आहे. त्यांनी सरतेशेवटी आता मला जिंकायला भूमी उरलेली नाही असे हताश उद्गार काढले आहेत. तीव्र अशा आसुरी संकल्पानेच त्यांच्या हातून हा उन्माद घडला. भारतानं कधीही इतरांना जिंकण्याचा प्रयत्न केला नाही. उलट भारत प्रेम आणि अनुकंपा घेऊन तिथं गेला. त्यावेळी त्या भारतीयांच्या ओठांवर शुभेच्छा होत्या तर मनात प्रेम होतं. हा विजय होता, पण स्वामीजी म्हणत त्याप्रमाणे तो आध्यात्मिक विजय होता. त्या विजयानं सर्वत्र सुख आणि शांतता प्रस्थापित केली. तो मंत्र होता, लोकः समस्ता सुखितो भवन्तु. हाच तो महान संकल्प होय. त्यासाठी सर्व महान व्यक्तींकडून आपल्याला हीच प्रेरणा मिळालेली आहे. विवेकानंद केंद्राला या दैवी संकल्पाचा वारसा लाभलेला आहे. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 98
81061686.